नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडणारी चिकन बिर्याणी। चला तर मग साहित्य पाहूया। हे अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे। 1 मूठ पुदिन्याची पानं आहेत, 1 मूठ कोथिंबीर आहे, पाव चमचा हळद आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे आहे, हे धने पावडर आहे 1 चमचा, 1.5 चमचा बिर्याणी मसाला आहे, हे जिरे पावडर आहे अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हा फूड कलर आहे, हे लाल तिखट आहे, हे अद्रक लसूण पेस्ट आणि 2 मिरच्या ह्याच्यामध्ये वाटून घेतलेले आहेत, हा लिंबाचा रस आहे आणि हे दही आहे। अर्धा किलो चिकन आहे त्यामुळे मी अर्धा किलोच कांदा घेतलेला आहे। आता आपण कांदा कट करूया। कांदा उभा न कापता आडवा कापायचा आहे। आपला अर्धा किलो कांदा कापून झालेला आहे। आता आपण तो तळून घेऊया। मोठ्या आचेवरतीच कांदा चांगला तळून घ्यायचा आहे। आपला अर्धा किलो कांदा तळून झालेला आहे। चला तर आपण आता चिकनला मॅरिनेट करूया। हाताने मिक्स करून घेऊया। आता आपण तेल घेणार आहोत। ज्या तेलामध्ये मी कांदा तळलेला आहे तेच तेल मी वापरणार आहे। 1.5 पळी तेल घेतलेलं आहे। 1 चमचा तूप, 1.5 चमचा मीठ, तळलेला कांदा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे। तुम्ही हाताने पण कुस करून टाकू शकता। लहान मुलं बिर्याणी खाताना कांदा मध्ये मध्ये येतो तर लहान मुलांना बाजूला काढून ठेवतात, त्यामुळे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे कांदा। या स्टेजला तुम्ही चेक करू शकता, काही कमी वगैरे असेल तर तुम्ही ॲड करू शकता। आता आपण चिकन मॅरिनेट करायला 1-1.5 तासासाठी ठेवूया, पण कमीत कमी तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता। अर्धा किलो चिकनसाठी मी अर्धा किलो बासमती राईस घेतलेला आहे। बिर्याणीसाठी शक्यतो चांगल्या क्वालिटीचं तांदूळ वापरायचं, त्यामुळे आपली बिर्याणी छान होते। असं लांब का। आता आपण तांदूळ धुवून घेऊया। आता आपले तांदूळ धुवून झालेले आहेत। आता आपण त्याला अर्धा तास भिजत ठेवूया। आपल्या भिजवलेल्या तांदळाला अर्धा तास व्हायला फक्त 10 मिनिटं कमी आहेत। आता आपण गरम पाणी करून घेऊया। 10 मिनिटं झालेले आहेत। आपलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण खडे मसाले त्यात टाकूया। हे 2 तेजपान आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत, हे चक्री फूल आहे, 4-5 लवंग, 4 काळी मिरी, 1 इंच दालचिनी, हे हिरवी विलायची, 1 चमचा शाहीजिरा, एक 1.5 चमचा मीठ। आता आपण पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊया। अर्धा लिंबू पिळून टाकल्यामुळे भात चांगला आपला पांढरा शुभ्र आणि मोकळा होतो छान। त्याची साल पण टाकूया। मीठ थोडं कमी आहे, मी अजून मीठ ॲड करत आहे। पाणी चांगलं थोडंसं खारट लागलेपर्यंत मीठ थोडंसं टाकायचं। समुद्राचं पाणी कसं खारट लागतं त्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं। पाणी चांगले उकळलेलं आहे। आता आपण तांदूळ टाकूया। आपला भात 50% शिजलेला आहे, असे कणी झालेले आहे। आता आपण तांदूळ थोडे काढून घेऊया, थोडे त्यातच ठेवूया।
तुम्हाला गरम मसाले नको असतील तर तुम्ही काढू शकता. तांदूळ शिजवलेलं थोडं पाणी घेतलेलं आहे. हे चिकन कच्चंच आहे, त्यामुळे मी फक्त 50% तांदूळ शिजवून घेतलेला आहे. आता आपण भात टाकून घेऊया. थोडासा बिर्याणी मसाला, गरम मसाला थोडासा, थोडी कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा, थोडंसं तूप, अर्धा कप दूध, थोडं कलरचं पाणी टाकूया. दुधामध्ये मी थोडा कलर टाकलेला आहे. बाजूला मी तवा गरम केलेला आहे. आता आपण पॅक बंद झाकण ठेवून बिर्याणी आपली शिजून घेऊया. थोडं त्याचे वजन ठेवूया. तवा चांगला आपला गरम झालेला आहे. आता आपण गॅस पूर्ण बारीक करूया आणि मी पाऊण तास ते 1 तास पूर्ण बिर्याणी आपली चांगली मंद आचेवरती शिजवून घेणार आहे, कारण आपलं चिकन कच्चं आहे म्हणून.